सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। राष्ट्रवादी काँग्रेस व्हीजेएनटी सेल सोलापूर शहर अध्यक्ष रुपेश कुमार भोसले व कार्याध्यक्ष मोहम्मद इंडीकर यांचा माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते दुसरा सन्मान सोहळा। यावेळी प्रदेशाध्यक्ष जलसंपदा मंत्री जयवंतराव पाटील, अन्नपुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, प्रदेशाध्यक्ष हिरालाल राठोड, माजी मंत्री अरुण गुजराथी यांच्या उपस्थितीत यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई येथे हा सन्मान सोहळा संपन्न झाला। यावेळी राज्यातील भटक्या विमुक्त समाजातील प्रमुख कार्यकर्ते यांचा देखील सन्मानित करण्यात आले। सोलापूर शहरातून या सोहळ्यासाठी संजय सरवदे, रेवनाथ चव्हाण, अक्षय जाधव, युवराज पाटील यांची देखील उपस्थिती होती। कोरोना काळात आरोग्य विभाग चांगले कार्य केल्याबद्दल सोलापूर शहर अध्यक्ष रुपेश कुमार भोसले व कार्याध्यक्ष मोहम्मद इंडीकर यांना प्रथम क्रमांकाचे पारितोषिक सन्मानित करण्यात आले। जलसंपदा मंत्री जयवंतराव पाटील यांची व्हीजेएनटीचे सेलचे कार्याचे उद्गार करण्यात आले। सोलापूर जिल्ह्याबद्दल मोहम्मद इंडीकर, रुपेश भोसले, कोविड योद्धा रुपेश भोसले आणि मोहम्मद इंडीकर, नागपूरचे योद्धा राजेंद्रजी बडिया, प्रसिद्ध कवी आणि प्रबोधनकार पंकजी पालसाहेब, आदर्श संघटक रुपेशजी चव्हाण, पुण्याचे आदर्श संघटक संतोषराव पवार, अमरावतीचे प्रबोधनकार अंधश्रद्धा पप्पू मतारी। माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।